सोर के सगळे सुख फक्त सोरच पिल्या पुरो सोय अजून हा घराकडे काय ना घराकडे रांदो पासून कोण तू कैसे आंगो आओ हम गोरे तू कैसा I'm good सारको good ओए एंगो गो हुई गेला तेगे आणि होबर सांगपाची सोकान गेलो मागसून बाराचे गेला असतो पिओ बाराचे पिओन पियुपा पिओन मतलो तो चोय एक दिस लिवर फुंडर मनाना चोय हा की ते पिओ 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 हा आई की तू पाठ सांगितलं की तू पाठ सलमालो बाहेर बुरग्या मारा बरको राव बिना का सरसराम आणि तुम्ही किती तू बाया गेल ते पाटी तो चिस्तीत घालले आता तो चिस्तीत घालले मागिरी पोष असो ना काय रे पुणे ने स्थित करो को काय गरज ना पियुपा गरज ना पैसा मत काय हाव दिता ओ तू रास्ता तुम्ही बिपा किती गरज आहे घे 5 रुपये घे आणि एक बरो ड्रेस शिवा 5 रुपयाचा परे आऊता एक ऑटला चाव मारो होईता चाव मारो होईता अरे आमगे रुपया आणि वस्तू चाव ना ना असो अरे यार रे तू ना गो अरे यार रे यो बस टेन्शन कर पोटा ना ते कदेलो ते शेती आवडता जलता कदेल या फोर्स तुम्ही ना बस तो जरा आओ रो बितलतान चाय येत होता ओके सॉलिड मेरी सॉलिड चान्स पड माका ते गे गो बाराचे सोर पिता आणि आईंच्या पिता कास्ताची बाहेर मग किती गेली सारखे तोंड मागे भर केलते तुई पोस्ट दिलो म्हणून आज गारा किती देश पे जातलो आम्ही गाराकू काय नाचलोले आणि तो हा तो भेटतो फकत बाराचे मेलो हा सकाळ गेलो अजून येईल रे तो दूध अजून येईल ना किती कोथंबड्या किती हा केस मुंदा दूर खाऊ जातो काय ना त्याची कित कोरिया सोन्या गासता बाळा ना ओय कित कोरिया कित करपा जाता तो मोठा बाटली आपल्यागे बाळ आणि ग्लास आपल्यागे चॅड मुड केस मुंदा दूर खाऊ जातो का तुझी बाळा किती तू पहिल किती मोठी हवा वेनुगो की भागल आणि काय आस नगरे हावपाको टेक लागो भागोला किती मन मॅट मुंबूच बोल पियो तू आमचं एक दत्रा हाव त्यात नाही सॉर पिता शी हाव त्यात नाही सॉर पिता बियर झाल्या पिता आम ते सॉर पिता तरी पण यांगो जरी तू मुक खासदार झालो एक एक्झाम्पल दे एक्झाम्पल समज तू मुक खासदार झालो म्हणतो नु चल पाहिलं लोक किती मोठा झाला चोय हीच दत्रा गे बाहेर एक मोठा लेख नु ओय आत लोक मोठा तुया हीच बेबद्या बाहेर येत नु केस लो जात्रे तो तुर मका होय नु जेस लजी ना रापाचे पण यांगो इच्छा रागा जाय ना का नाही चाले रागे ना बेब तो हानो मुगे गो हा टेकला पण खाजारान जापो बेटा आणि एक चॅड हानो मुगेलो चान्स पोटा काजरा चान्स पोटा आता नाही ना बोलो गरो यांगो नाव अच्छा दुला चाव गिने का कोण चान्स पोटा गाता गरो जाल जाले तो मोरो माराचे मार्किरात बाराचे स्वरपिता आणि गुड गुड चाव गाता गरो ओ तो येत मरे तो कोण गो मोर झाले गो अरे चिर कित करतो ओ मा तो हार गेला दिसपणा अरे तू दिसते पण मरे दिसपणा या साखा जातले चोय तो चोय येतो आणि चोय जातले रे अरे अब जातो नाही काय देणार Happen. फिराल रे किती उमरे चाल तुका बाहेरान बॉल माता पॅट नो किती काय मला धोवा जात करून तू कोणाको जा केलो तू काय कोणाको तू काय ताप पाय मध्ये म्हणजे नो साताव एक तू पिओ ना आता जीव हवा तो ताक पण आले का आणि ना गेले पटकाराकडे तर 100 पण सांगितलंय त्या पारकारांको बी नाल घेण्या म्हणून त्या हुंच बांधा आले नाल आता आणि लोक पिसाय मोदा तू जना बांधाचे देवता रस्ताय म्हणून
ओयला रे डायला ना ना रे अरे ना ना मग घेईले आहे लोक सामाता वारन तो तो निमोन मोकळा दादा साको पदाय ना ना तुका जाय ना ना चल अरे आस्ती रे ए आस्ती रे ए आस्ती रे आस्ती रे कुशी ना अरे अरे आस्ती रे मा कोरोना अरे वनात रे अरे वनात रे भाषाला होना कोण अरे तू सांग वनात काय कोई ना कोण आता ना ना होय मैं इधर तो ना भांगार मुळे भांगार इकून हालती मुगेले हा की दोला रे आती गोड्या किती हा रे मुगेले नो दिसत ना गाम चेड्या इस्कला गायलो इस्कला हारी करू तुका फी पासून हारी करू जाय ना मरे तो लक्ष्मी म्हणान तो दो तो राहलो म्हणून आम किती जेताय ना जाल्यार उपास मोठा हलो मी एक काटला मग राग येता हा ते हलो मास तू हांगो तर ते कांगेत रांगो राहलो शहरात गेलो मध्ये दाखवता जेनाक मुळा नाल